प्रभूच्या नावात सर्वांना सलाम। आजपासून उपास समय सुरू होत आहे। उपास समय किंवा लेंट म्हणजे काय हे आपण पाहूया। राखेचा बुधवार ते उत्तम शुक्रवार या 40 दिवसांच्या समयाला उपास समय किंवा लेंट समय म्हणतात। उपवास या शब्दात 2 शब्द आहेत, उप अधिक वास। उप म्हणजे उत्पन्न करणारा, ज्याने जगाची निर्मिती केली तो, व वास म्हणजे सानिध्य, जवळ असणे, ज्याने सर्व जीवनसृष्टी निर्माण केली त्याच्या सानिध्यात राहणे म्हणजे उपवास होय। राखेच्या बुधवारपासून या समयाची सुरुवात होते। राख हे पश्चातापाचे प्रतीक आहे। गोंताट नेसून व राख अंगावर धारण करून इस्रायल लोक पश्चाताप व्यक्त करीत। पवित्र शास्त्रातील जुन्या करारामध्ये अनेक उदाहरणे आहेत, इयोब, निनवे शहर इत्यादी। या उपास समयात पापांसाठी पश्चाताप करणे हा अर्थ अभिप्रेत आहे। यासाठी पश्चातापी अंतःकरणाने पापांची कबुली देऊन उपास करणे, प्रार्थना करणे व इतरांना देणे या 3 गोष्टींचा समावेश होतो। प्रथमतः उपासाबद्दल पाहूया। काही काळ अन्न व पाणी व्यर्थ करणे म्हणजे उपास होय। या लेंट समयात फक्त मांसाहार न खाणे किंवा आवडणारे पदार्थ वर्ज्य करणे, अन्न पाण्याचा काही काळ त्याग करणे एवढाच उपास नाही, तर अनेक मोह आपल्या समोर आहेत, जसे टीव्ही, मोबाईल, अनेक प्रकारची व्यसने, मनोरंजनासाठीचे विविध प्रकार जसे पब, क्लब्स, पार्टीज, या सर्व मोहांचा त्याग करून त्यावर विजय मिळविण्यासाठी परीक्षेचा हा काळ असतो। या गोष्टींचा त्याग करून मिळालेला वेळेचा उपयोग देवाच्या सानिध्यात जास्तीत जास्त घालवावा। त्यासाठी पवित्र शास्त्र वाचन, इतर धार्मिक मार्गदर्शकपर पुस्तके वाचावी व सोशल मीडियावर प्रसारित होणारे संदेश पाहावेत, ऐकावेत। यासाठी सतत प्रार्थनेत असावे। दुसरे प्रार्थनेसंबंधी पाहूया। स्वतःचे आत्मचिंतन करण्यासाठी प्रथम स्वतःसाठी प्रार्थना करावी, कुटुंब व नातेवाईकांसाठी करावी, पण जास्त महत्त्वाचे म्हणजे प्रभू येशूच्या द्वारे देवाने जी तारणाची योजना वधस्तंभावर पूर्ण केली त्यामध्ये आपली सेवा देण्यासाठी इतर जे हरवलेले आत्मे आहेत, जे लोक अंधारात आहेत, त्यांच्या तारणासाठी गुडघ्यावर येऊन मध्यस्थीच्या प्रार्थनेची अत्यंत गरज आहे। या उपास समयात आपणा सर्वांचे हे आद्य कर्तव्य आहे। तिसरे, देणे, गिविंग। फक्त काही ठराविक रक्कम चर्चला दिली की कर्तव्य झाले असे नाही, तर तन, मन व धनाने देवाची व इतरांची सेवा करावी, अन्नदान करावे, आपला वेळ इतरांना मदत करण्यासाठी द्यावा, जगासाठी, देशासाठी, इतरांसाठी मध्यस्थीच्या प्रार्थना करण्यास वेळ द्यावा। हाच खरा उपास समय पाळण्याचा अर्थ आहे। राख हे पश्चातापाचे प्रतीक आहे। देवासमोर आपण धूळ व राख आहोत, त्यासमोर नम्र व लीन व्हावे, आत्मत्याग करावा, आत्मपरीक्षण करून उपास, प्रार्थना व देण्याद्वारे आपली व इतरांचीही आत्मिक उन्नती साधावी व यासाठी सहाय्य प्राप्त व्हावे म्हणून अखंडितपणे देवाची स्तुती, आराधना व प्रार्थना या लेंट समयात करावी। देवाने आपल्या सर्वांना हा उपास समय आध्यात्मिक लाभाचा जावा म्हणून प्रभूच्या येशूच्या नामात शक्ती सामर्थ्य द्यावे, हीच त्याचरती प्रार्थना। धन्यवाद। देवाची स्तुती।